गुड मॉर्निंग स्टुडंट. तुमचं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे एक्सपर्ट इन फिजिक्स बाय सागर हिंगे. आजच्या लेक्चरमध्ये आपण डिस्कस करणार आहोत दॅट इज व्हेलॉसिटी ऑफ ट्रान्सव्हर्स वेव्ह. प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण डिस्कस केलं होतं दॅट इज अ बेसिक कन्सेप्ट ऑफ वेव्ह मोशन. दॅट इज वी एक्सप्लेन द कन्सेप्ट ऑफ पिरियड, फ्रिक्वेन्सी, वेव्ह velocity, particle velocity. Okay, all this part we discussed in a previous lectures. Today's lecture we discuss about the that is velocity in transverse wave as well as velocity in longitudinal wave. तर आपण स्टार्टिंगला मग velocity in transverse wave आपण बघूयात. तर कालच्या लेक्चरमध्ये आपण ट्रान्सव्हर्स वेव्ह बद्दल ही चर्चा केली होती. ओके, the wave in which the particle is vibrate perpendicular to the direction of propagation of wave. ओके, ज्या डिरेक्शननी वेव्ह प्रोपोगेट होत आहे त्याच्या परपेंडिक्युलर डिरेक्शन, ज्या डिरेक्शननी वेव्ह प्रोपोगेट होते त्याच्या परपेंडिक्युलर डिरेक्शननी जर पार्टिकल जर व्हायब्रेट होत असतील तर त्या वेव्हला असं म्हणतो आपण दॅट इज अ ट्रान्सव्हर्स वेव्ह. ओके, दॅट इज द पार्टिकल इज व्हायब्रेट परपेंडिक्युलर टू द प्रोपोगेशन ऑफ वेव्ह, देन दिस वेव्ह इज कॉल्ड ॲज अ ट्रान्सव्हर्स वेव्ह. मग आता ही ट्रान्सव्हर्स वेव्ह जर आपण घेतली एक स्ट्रिंगसाठी, ओके, मग आपण स्ट्रिंग दोन रिजिड सपोर्ट घेतलेली, या दोन्ही रिजिड सपोर्ट्समध्ये आपण ह्या रिंगवरती ह्या स्ट्रिंगवरती आपण टेन्शन क्रिएट केलं त्यासाठी एक ट्रान्सव्हर्स वेव्ह अशा पद्धतीची काय होणार आहे क्रिएट होणार आहे. ओके, काय होईल अशा पद्धतीची एक ट्रान्सव्हर्स वेव्ह इथं क्रिएट होईल. मग ह्या स्ट्रिंगमध्ये असणारं टेन्शन ओके टी, मग तिची व्हेलॉसिटी आपण राईट करत असतो दॅट इज व्ही इज इक्वल टू अंडर रूट द फॉर्म्युला फॉर द velocity of transverse wave, that is v is equal to under root t upon m. T is a tension in string or wire. T is tension in string and m is the mass per unit length. Mass per unit length. तर इथं m काय आहे मास पर युनिट लेंथ आहे आणि टी काय आहे तिथं टेन्शन इन द स्ट्रिंग आहे. काय आहे टेन्शन इन द स्ट्रिंग. ओके, तर आता बघा ह्याच यमला लिनियर मास डेन्सिटी असंही म्हणतात. काय म्हणलं होतं लिनियर मास डेन्सिटी, लिनियर मास डेन्सिटी, मास डेन्सिटी असंही म्हटलं होतं. ओके, सो दिस इज द फेनॉमिना दॅट इज द फॉर्म्युला फॉर द velocity of transverse wave, that is v is equal to under root t upon m. मग आता त्याच्या ह्या व्हेलॉसिटीमध्ये कधी चेंजेस होईल तर दिस चेंजेस अकॉर्डिंग टू विथ द टी अँड एम. टी चेंज झाला की व्हेलॉसिटीमध्ये चेंज होईल किंवा लिनियर मास डेन्सिटीमध्ये चेंज झाला तर व्हेलॉसिटीमध्ये चेंज होणार आहेत. मग आपण त्यातले काही केसेस जे आहेत ते वन बाय वन इथं डिस्कस करूयात. मग पहिली केस इथं इफ फर्स्ट केस इफ capital A is the cross-sectional area of string. capital A काय घेतला आपण क्रॉस सेक्शनल एरिया ऑफ स्ट्रिंग जर घेतला तर आपल्याला इथं लिनियर मास डेन्सिटी जी आहेत. ओके, लिनियर मास डेन्सिटी दॅट इज ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे लिनियर मास डेन्सिटी इज इक्वल टू मास पर युनिट लेंथ. मास पर युनिट लेंथ, मग आता मास is density into volume upon length. Since mass काय density into volume, density into volume. मग आता मी इथं जो डेन्सिटीसाठी रो दाखवला आणि व्हॉल्यूमसाठी काय घेतला कॅपिटल व्ही घेतला. सो डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. मग आता परत तुम्हाला माहिती आहे दॅट इज स्मॉल एम इज इक्वल टू कॅपिटल एम अपॉन लेंथ इज इक्वल टू रो इंटू व्ही अपॉन एल. आता व्ही जर घेतला आपण इथं व्ही इज द व्हॉल्यूम, व्हॉल्यूम इज एरिया इंटू लेंथ. सो एरिया इंटू लेंथ ऑफ स्ट्रिंग अपॉन लेंथ. सो लेल गेट कॅन्सल. सो लिनियर मास डेन्सिटी काय मिळेल तुम्हाला मग लिनियर मास डेन्सिटी इज रो ए आणि इफ यू सबस्टिट्यूट दिस व्हॅल्यू, याला आपण इक्वेशन नंबर 1 म्हटलं आणि ह्या इक्वेशनमध्ये आपण जर ही व्हॅल्यू जर सबस्टिट्यूट केली तर द व्हॅल्यू ऑफ द व्हेलॉसिटी ऑफ ट्रान्सव्हर्स वेव्ह, द व्हेलॉसिटी of transverse wave is velocity of transverse wave काय मिळेल that is v is equal to under root t upon m. मग m ची व्हॅल्यू काय आली आपली दिस वन. ओके, सो रो इंटू v याच्यामध्ये आपण सबस्टिट्यूट केली तर दॅट इज टेन्शन अपॉन डेन्सिटी इंटू एरिया. सो रो इज द डेन्सिटी ऑफ वायर दॅट कॅन यूज और स्ट्रिंगची डेन्सिटी आणि एक आहे एरिया ऑफ दॅट स्ट्रिंग. जी स्ट्रिंग तुम्ही इथं
यूज केलीत, जी स्ट्रिंगमुळे तुम्हाला काय मिळाली, ट्रान्सव्हर्स वेव्ह मिळाली, त्या स्ट्रिंगचा क्रॉस सेक्शन एरिया. सो दिस इज अनदर फॉर्म्युला फॉर द व्हेलॉसिटी ऑफ ट्रान्सव्हर्स वेव्ह. ही झाली त्यातली पहिली केस. आता त्याच्यामध्ये आपण जर सेकंड केसकडे जर गेलो, सेकंड केसमध्ये आपण जर असं म्हणलं, if string stretched by some weight म्हणजे काय केलं आपण, स्ट्रिंगला सम मास जॉईन केलं. म्हणजे अशा पद्धतीने तुमची स्ट्रिंग आहे. जस्ट मी इमॅजिन आपण इथे फिगर ड्रॉ करूयात. हा तुमचा रिजिडी सपोर्ट, इथं स्ट्रिंग आहे आणि आपण ह्या स्ट्रिंगला इथे एक पुली जॉईन केली. ओके, आणि ह्या पुलीवरून काय केलं, एक मास इथं आपण अटॅच केलं, दॅट इज कॅपिटल एम एवढं मास त्याला काय केलं आपण अटॅच केलं. आता ही स्ट्रिंग काय होणार, स्ट्रेच होणार आहे, म्हणजे व्हायब्रेट होणार आहे आणि इथं काय होणार आहे, ट्रान्सव्हर्स वेव्ह क्रिएट होईल. इथं काय होईल, ट्रान्सव्हर्स वेव्ह अशा पद्धतीची काय होणार इथं क्रिएट होणार आहे. मग आता आपण जर इथं ह्या स्ट्रिंगवरती जर टेन्शन जर फाइंड आउट केलं, या स्ट्रिंगसाठी जर टेन्शन जर फाइंड केलं, तर टेन्शन टी इज इट काय मिळेल आपल्याला, दॅट इज एम इंटू जी मिळेल. काय मिळेल, कॅपिटल एम इंटू जी. मग आता इफ स्ट्रिंग इज स्ट्रेच बाय सम वेट, म्हणजे आपण जर स्ट्रिंगला जर वेट अटॅच जर केलं, ओके, मग आता हे वेट किती अटॅच केलं, डब्ल्यू इज इक्वल टू एम जी एवढं आपण जर इथं वेट अटॅच केलं, कॅपिटल एम इंटू जी, कॅपिटल एम इंटू जी एवढं वेट आपण जर त्याला अटॅच केलं, तर आपल्याला हा फॉर्म्युला मिळेल. देन व्हेलॉसिटी ऑफ ट्रान्सव्हर्स वेव्ह किंवा व्हेलॉसिटी ऑफ स्ट्रिंग असं म्हटलं तरी झालं, व्हेलॉसिटी ऑफ ट्रान्सव्हर्स वेव्ह ऑर स्ट्रिंग इज, मग किती मिळाली, दॅट इज आपला फॉर्म्युला व्ही इज इक्वल अंडर रूट टी अपॉन एम दॅट इज लिनियर मास डेन्सिटी. ओके, आणि टी काय येईल मग तुमचा, कॅपिटल एम इंटू जी अपॉन स्मॉल एम. इथं स्मॉल एम लिनियर मास डेन्सिटी, हे लक्षात द्या. एम नाही तर कॅन्सल करशाल तुम्ही, तो कॅन्सल होणार नाही. स्मॉल एम काय, मास कॅपिटल एम पर युनिट लेंथ आहे. सो दिस वन कॉन्सेप्ट लक्षात येईल तुमच्या. सो एम is a mass that attached to the string, g is acceleration due to gravity, and small m is a mass per unit length of string. ओके, m कशाचं मास आहे, मास ऑफ वेट जे तुम्ही त्या स्ट्रिंगला अटॅच केले. कॉन्सेप्ट लक्षात येईल तुमच्या. ओके, सो दिस इज अ व्हेलॉसिटी ऑफ स्ट्रिंग इन सेकंड केस. याच्यामध्ये आपण थर्ड केस बघूयात, व्हेलॉसिटी ऑफ ट्रान्सव्हर्स वेव्ह. आपल्याकडे थर्ड केस याच्यामध्ये, आता आपण हेच वेट जे आहे जे सस्पेंड केले ते जर लिक्विडमध्ये आपण इमर्स केलं, इफ सस्पेंडेड वेट इमर्स इन लिक्विड, ओके, इमर्स इन लिक्विड आणि त्या लिक्विडची डेन्सिटी, इमर्स इन लिक्विड of density सिग्मा. ओके, ज्या लिक्विडमध्ये आपण इमर्स केलं त्या लिक्विडची डेन्सिटी दिली आपण सिग्मा. देन व्हेलॉसिटी ऑफ स्ट्रिंग, अथवा कंडिशन कशी आहे बघा, तर अशा पद्धतीची तुमची ही स्ट्रिंग ॲडिटीज. ओके, आणि ह्या स्ट्रिंगला आपण इथं पुलीद्वारे पुन्हा एक वेट अटॅच करणार आहे, आणि नेमकी इथे आपण एक बिकर घेऊयात आणि ह्या बिकरमध्ये काय आहे, लिक्विड आहे. ओके, आणि आता इथं हे वेट आपण इथं अटॅच केलेत, बरोबर, ज्याचं मास कॅपिटल एम आहे. तर मग इथं आपण अपथ्रस्टची कन्सेप्ट यूज करणार, ते जे अपथ्रस्ट. मग आता आपण जर इथं हे मास इथं अटॅच केल्यामुळे इथं स्ट्रिंगवरती टेन्शन येईल, आणि टेन्शन क्रिएट झाल्यामुळे ही स्ट्रिंग काय होणार आहे, व्हायब्रेट होईल. म्हणजे आपल्याला वेव्ह मिळेल. कोणती वेव्ह मिळेल, ट्रान्सव्हर्स वेव्ह मिळेल. मग ह्या ट्रान्सफर वेव्हसाठी जर तुम्ही टेन्शन जर फाइंड केलं, तर हे टेन्शन तुम्हाला मिळेल इथं, दॅट इज ॲक्च्युअल वेट मायनस अपथ्रस्ट. सो इफ यू सॉल्व दिस वन, दॅट इज ॲक्च्युअल वेट मायनस अपथ्रस्ट, देन वी गेट दॅट इज, असे म्हणू शकता, दॅट इज टेन्शन इज इक्वल टू ॲक्च्युअल वेट मायनस अपथ्रस्ट, किंवा थ्रस्ट फोर्स जरी आपण इथं यूज केला, दॅट इज थ्रस्ट. म्हणजे काय, इथं डाऊनवर्डला काय होणार आहे, तिचं वेट कॅपिटल एम इंटू जी, आणि अपवर्डला काय ॲक्ट होणार आहे, थ्रस्ट.
ओके, म्हणजे थ्रस्ट प्लस टेन्शन इज काय असणार आहे, एम जी असणार आहे बघा, टी अपवर्डला थ्रस्ट टेन्शन प्लस थ्रस्ट इज काय असणार आहे, एम जी, बरोबर नाही. मग हा जो थ्रस्ट जो आहे, हा जो थ्रस्ट जो आहे तो आपण तिकडे पाठवला इक्वल टू एम जी, तो काय होणार मायनस, सो टेन्शन इज इक्वल टू एम जी मायनस म्हणजे ॲक्च्युअल वेट मायनस थ्रस्ट. ओके, मग आता ॲक्च्युअल वेट एम जी इंटू थ्रस्ट असणार आहे व्ही सिग्मा जी. काय असणार आहे, व्ही सिग्मा जी. आता तुम्हाला माहिती एम काय आहे, मास, मास इज इक्वल डेन्सिटी इंटू व्हॅल्यूम, रो इज द डेन्सिटी ऑफ स्ट्रिंग, स्ट्रिंगची डेन्सिटी किती, रो, त्याचं व्हॅल्यूम व्ही इंटू जी मायनस व्ही सिग्मा जी. मग आता याच्यामधून कोण कॉमन निघेल बघा, याच्यामध्ये आपण जर कॉमन जर घेतला किंवा आपण काय केलं, दोन्ही साईडला रोने डिवाइड केलं, दोन्ही इक्वेशन इथं रोने जर डिवाइड केलं तर काय होईल बघा, रो किंवा मी असं म्हणेन की मी इथून रो इंटू व्ही कॉमन घेतला, रो इंटू व्ही कॉमन घेतला, ब्रॅकेटमध्ये राहील इथं, आणि जी पण कॉमन घेतलं, रो व्ही जी मी कॉमन घेतलं बघा, रो व्ही जी मी कॉमन घेतलं, इथं काय राहील 1 मायनस, इथं व्ही आणि जी कॉमन आहेत म्हणजे काय येईल, सिग्मा आपण रो येईल. कन्सेप्ट लक्षात, पूर्ण इक्वेशन म्हणून काय कॉमन घेतलं आपण, रो व्ही जी कॉमन घेतलं, सो रो व्ही जी कॉमन घेतलं, इथं राहिलं 1 मायनस सिग्मा आपण जी. ओके, आता हे पुढे जर आपण सॉल्व जर केलं, हे जर पुढे सॉल्व जर केलं आपण तर काय मिळेल बघा, पुढंच हे जर सॉल्व जर केलं तर रो व्ही म्हणजे काय मिळेल, मास, सो कॅपिटल एम. ओके, इथं माहिती आहे तुम्हाला, एम इज इक्वल टू डेन्सिटी इंटू व्हॅल्यूम, म्हणून हा फॉर्म्युला टाकला, मास डेन्सिटी इंटू व्हॅल्यूम, म्हणजे आता रो व्ही काय झाला तुमचा, डेन्सिटी इंटू व्हॅल्यूम ॲट इज इंटू जी इन ब्रॅकेट मायनस सिग्मा आपण रो, सिग्मा काय आहे, डेन्सिटी ऑफ लिक्विड, रो काय आहे, डेन्सिटी ऑफ स्ट्रिंग आहे. ओके, सो हा फॉर्म्युला मिळाला, म्हणजे टेन्शनसाठी तुम्हाला फॉर्म्युला मिळाला. मग आपल्याला माहिती आहे व्हेलॉसिटी ऑफ ट्रान्सफर्स, देन व्ही इज इक्वल अंडर रूट टी आपण एम आहे, बरोबर की नाही. बट टी इज इक्वल काय मिळालं तुम्हाला, बट टी इज इक्वल टू मिळालं तुम्हाला एम जी मायनस, सॉरी एम जी इन ब्रॅकेट 1 मायनस रो आपण, सॉरी सिग्मा आपण रो. मग ही व्हॅल्यू आपण इथे सबस्टिट्यूट जर केली तर व्हेलॉसिटी ऑफ ट्रान्सफर्स मिळेल आपल्याला अंडर रूट एम जी इन ब्रॅकेट 1 मायनस सिग्मा आपण रो डिवाइड बाय स्मॉल एम. So this is the velocity of transverse wave. ठीक आहे, मैं velocity of transverse wave when weight immerse in liquid, suspended weight immerse in liquid, म्हणजे जे आपण इथं वेट जे घेतलं होतं ते जर आपण लिक्विडमध्ये इमर्स जर केलं त्यावेळेस तुमची velocity चेंज होईल, आणि ही ट्रान्सफर्स velocity तुम्हाला मिळेल v इज इक्वल टू एम जी अंडर रूट एम जी 1 मायनस सिग्मा आपण रो आपण एम इज ए लिनियर मास डेन्सिटी. आता याच्यामध्ये आणखी आपण दुसरी केस जर घेतली, आता आपण 2 रिजिड सपोर्ट घेतोय आणि ह्या 2 रिजिड सपोर्टला, पुढची केस आपली 4th नंबरची केस. ओके, ह्या 2 रिजिड सपोर्टमध्ये आपण स्ट्रिंग फिक्स केली आणि ह्या स्ट्रिंगला टेम्परेचर प्रोव्हाइड केलं. काय केलं, टेम्परेचर म्हणजे हीट केलं. हीट केल्यानंतर तुम्हाला इथं माहिती आहे, तुम्हाला इथं थर्मल ट्रेस मिळेल. ओके, आणि हा थर्मल ट्रेस, थर्मल फोर्स, ओके, हा थर्मल फोर्स मिळेल ज्यावेळेस ही स्ट्रिंग इथं काय होणार आहे, टेम्परेचर इन्क्रीज केल्यानंतर इथं व्हायब्रेशन क्रिएट होतील आणि ह्या स्ट्रिंगवरती काय मिळेल तुम्हाला, वेव्स क्रिएट झालेली मिळेल. मग ह्या वेव्हची वेलॉसिटी जर तुम्हाला फाइंड आउट करायची जर असेल, काय केलं तुम्ही, स्ट्रिंगला 2 रिजिड एंडमध्ये काय केली, स्ट्रिंग क्लोज केली, दोन्ही एंड फिक्स केले आणि याला टेम्परेचर दिलं. टेम्परेचर दिल्यामुळे काय होणार आहे, स्ट्रिंग तुमची व्हायब्रेट व्हायला सुरुवात होईल आणि व्हायब्रेट झाल्यानंतर तुम्हाला थर्मल ट्रेस मिळेल. हा थर्मल ट्रेस किती मिळेल, थर्मल फोर्स मिळेल. हा थर्मल फोर्स म्हणजे तुमचं टेन्शन, दॅट इज वाय यंग मॉड्युलस इंटू एरिया ऑफ स्ट्रिंग इंटू अल्फा इज कोएफिशिएंट ऑफ एक्सपान्शन इंटू चेंज ऑफ टेम्परेचर. वाय इज यंग मॉड्युलस, वाय काय तुमचा यंग्स मॉड्युलस आहे, यंग्स मॉड्युलस. आता हा फॉर्म्युला कुठे डिस्कस केला आहे आपण, ऑलरेडी इलॅस्टिसिटीमध्ये डिस्कस केला आहे. यंग मॉड्युलस, ए इज ए क्रॉस सेक्शनल एरिया, ए काय तुमचा क्रॉस सेक्शनल एरिया आहे, क्रॉस सेक्शनल एरिया. डेल्टा थीटा काय आहे, अल्फा इज ए कोएफिशिएंट ऑफ एक्सपान्शन, कोएफिशिएंट ऑफ लिनियर एक्सपान्शन म्हणेल मी, लिनियर एक्सपान्शन
नंतर डेल्टा थीटा काय तुमचा चेंज ऑफ टेम्परेचर काय आहे चेंज ऑफ टेम्परेचर चेंज ऑफ काय टेम्परेचर आहे ओके मग आता ही सर्व व्हॅल्यू तुम्हाला नोंद झाले वाय म्हणजे टेन्शन मग आता त्यावेळेस तुम्ही जर इथं जर व्हिलॉसिटी जर फाइंड आउट केली ट्रान्सफर वेव्हची तर ट्रान्सफर वेव्हची व्हिलॉसिटी तुम्हाला मिळेल व्ही इज इक्वल टू अंडर रूट टेन्शन अपॉन मास टेन्शन अपॉन लिनियर मास डेन्सिटी पण टेन्शन किती मिळालं टेन्शन म्हणजे तुम्हाला थर्मल ट्रेस मिळाली इथं अंडर रूट वाय ए इंटू अल्फा इंटू डेल्टा थीटा अपॉन स्मॉल एम सो दिस इज अ व्हिलॉसिटी ऑफ ट्रान्सव्हर्स फ्लो ही काय मिळेल तुम्हाला व्हिलॉसिटी ऑफ ट्रान्सव्हर्स फ्लो ओके वाय ए अल्फा डेल्टा टी इंटू स्मॉल एम मग आता पहिल्याच केसमध्ये आपण बघितले स्मॉल एम इज इक्वल टू डेन्सिटी इंटू एरिया कसं आलं होतं लक्षात आलं आहे तुमच्या ओके डेन्सिटी इंटू एरिया पहिल्याच पार्टमध्ये आपण बघितलं तर ही व्हॅल्यू जर इथे सबस्टिट्यूट जर केली तर व्हिलॉसिटी ऑफ ट्रान्सफर्स मिळेल तुम्हाला अंडर रूट वाय ए इंटू अल्फा डेल्टा थीटा अपॉन रो ए सो ए विल बी गेट कॅन्सल सो व्हिलॉसिटी ऑफ ट्रान्सफर्स फ्लो अंडर रूट वाय इंटू अल्फा डेल्टा थीटा अपॉन डेन्सिटी ओके मग आता आपण फायनली परत रिटर्न जर आलो ह्या इक्वेशनचं आपण 4 केसेस बघितल्या ह्या 4 केसेसमध्ये आपण डिफरंट सिच्युएशनमध्ये व्हिलॉसिटी ऑफ ट्रान्सफर्स इन स्ट्रिंग आपण डिस्कस केली म्हणजे सुरुवातीला आपण जर एरियासाठी जर घेतली तर आपल्याला तिकडे फॉर्म्युला मिळाला व्ही इज इक्वल टू पहिल्या केसमध्ये व्ही इज इक्वल टू पहिल्या केसमध्ये आपण फॉर्म्युला इथं फाइंड आउट केलं दॅट इज ट्रान्सफर्स व्हिलॉसिटी व्ही इज इक्वल अंडर रूट टी अपॉन रो इंटू ए ओके कॉन्सेप्ट लक्षात दिलं दॅट इज अंडर रूट टी अपॉन एम हा आपला ओरिजिनल फॉर्म्युला आणि मागची टाकली रो इंटू ए म्हणजे आपण जर इथं बघितलं तर व्हिलॉसिटी ऑफ ट्रान्सव्हर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू रूट टी त्याला म्हणलं होतं टेन्शन लॉ काय म्हणलं होतं टेन्शन लॉ वेन डेन्सिटी and cross sectional area किंवा linear mass density is constant small m is constant then velocity of transverse flow is directly proportional to the tension त्यालाच म्हणलं जातं टेन्शन लॉ काय म्हणलं होतं टेन्शन लॉ पुढे आपण डिस्कस करणार आहे टेन्शन लॉ नंतर बघा आपण जर टेन्शन कॉन्स्टंट जर ठेवलं तर velocity is directly inversely proportional to root of reciprocal of m that is inversely proportional to the linear mass density याला म्हणलं होतं मास लॉ काय म्हणलं होतं मास लॉ नेक्स्ट पार्ट दॅट इज आता आपण ह्या इक्वेशननुसार जर घेतलं velocity is inversely proportional to the density पण कधी t and a are constant क्रॉस सेक्शन एरिया आणि टेन्शन जर कॉन्स्टंट असेल तर व्हिलॉसिटी ऑफ ट्रान्सव्हर्स इज डायरेक्टली इनव्हर्सली प्रोपोर्शनल द डेन्सिटी ऑफ स्ट्रिंग म्हणजे स्ट्रिंग जी मटेरियलसाठी ज्या मटेरियलचा यूज करून आपण स्ट्रिंग बनवली त्या मटेरियलच्या डेन्सिटीच्या इनव्हर्सली प्रोपोर्शनल म्हणजे इथं डेन्सिटी डिक्रीजेस व्हिलॉसिटी इंक्रीजेस व्हिलॉसिटी डिक्रीजेस नेक्स्ट आता आपण जर याच्यानुसार घेतलं ए म्हणजे एरिया म्हणजेच काय येईल पाय आर स्क्वेअर म्हणजेच आपण जर इथं जर घेतलं हेच इक्वेशन दॅट इज व्ही इज इक्वल टू अंडर रूट टी अपॉन रो पाय आर स्क्वेअर सिन्स ए इज क्रॉस सेक्शन एरिया आपला तो काय असतो पाय आर स्क्वेअर असतो काय असतो पाय आर स्क्वेअर मग आता ह्या इक्वेशननुसार जर आपण जर इथं जर बघितलं तर व्हिलॉसिटी इज इक्वल टू अंडर रूट टी अपॉन रो पाय आर स्क्वेअर तर रो पाय समजा टेन्शन रो आणि पाय इज कॉन्स्टंट रो आणि डेन्सिटी जर कॉन्स्टंट जर असेल तर व्हिलॉसिटी ऑफ ट्रान्सव्हर्स फ्लो इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द रेडियस ऑफ स्ट्रिंग कारण याचं स्क्वेअर रूट जर घेतलं किती मिळेल आपल्याला आर मिळेल म्हणजेच व्हिलॉसिटी ऑफ ट्रान्सव्हर्स फ्लो इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द रेडियस याला म्हणलं जातं लॉ ऑफ रेडियन काय म्हणलं जातं लॉ ऑफ रेडियन तर याच्यावेळी तुम्हाला काय असतील डिफरंट क्वेश्चन असतील सो दिस इज द सिम्पलेस्ट फेनॉमिना अबाउट द velocity of transverse मग सुरुवातीला आपण बघितलेली पहिली केस दॅट इज velocity of transverse v इक्वल अंडर रूट टी अपॉन रूट ए आणि द सेकंड बघितली जर आपण त्या स्ट्रिंगला जर वेट अटॅच जर केलं सम वेट अटॅच जर केलं तर w इज इक्वल टू mg म्हणजे टेन्शन इक्वल काय मिळेल तुम्हाला mg मिळेल
टेन्शन म्हणजे काय मिळेल एम जी. सो व्ही इज इक्वल अंडर रूट टी इंटू एम. टी म्हणजेच काय झाला वेट झाला. सो टी इज इक्वल एम जी आपण अंडर रूट एम जी आपण एम. सो दिस इज अ इक्वेशन ऑफ velocity of wave when string is attached by or stretched by due to the weight. म्हणजे स्ट्रिंगला आपण स्ट्रेच करण्यासाठी काय केलं आपण इथे वेट अटॅच केलं होतं. थर्ड केसमध्ये बघितलं तर इफ द सस्पेंडेड वेट इमर्स इन लिक्विड. म्हणजे आता हेच वेट जर आपण लिक्विडमध्ये इमर्स जर केलं तर त्या केसमध्ये आपल्याला व्हेलॉसिटी ऑफ ट्रान्सव्हर्स वेव्ह मिळेल. दॅट इज व्ही इज इक्वल टू अंडर रूट एम जी इन ब्रॅकेट 1 मायनस सिग्मा अपॉन डेन्सिटी. सिग्मा इज ए डेन्सिटी ऑफ लिक्विड, रो इज अ डेन्सिटी ऑफ स्ट्रिंग. नंतर थर्ड केसमध्ये आपण बघितलं जर आपण त्या स्ट्रिंगला जर हीट केलं आणि हीट केल्यामुळे ती जर व्हायब्रेट होत असेल त्यावेळेस तिची जर व्हेलॉसिटी आपण जर मेजर केली तर टेन्शन म्हणजे आपण हा टेन्शन कोणतं घेणार आहे थर्मल ट्रेस किंवा थर्मल फोर्स घेणार आहे. ओके थर्मल फोर्स. मग हा थर्मल फोर्स म्हणजे थर्मल टेन्शन किती येईल अँगल मॉड्युलस इंटू एरिया क्रॉस सेक्शन एरिया इंटू लिनियर एक्सपान्शन इंटू चेंज ऑफ टेम्परेचर म्हणजे व्हेलॉसिटी मिळाला वाय ए अल्फा डेल्टा टीटा आपण एम. मग आता परत एमची व्हॅल्यू आपण इथे सबस्टिट्यूट केली दॅट इज रो इंटू ए. एम इज इक्वल टू रो इंटू ए. ही व्हॅल्यू जर सबस्टिट्यूट जर केली तर काय होणार इथं area get cancel, area get cancel. So finally we get the velocity of transverse wave is equal to under root y alpha delta theta upon rho. Got it? आणि नंतर मग आपण इथं टेन्शन लॉ दॅट इज velocity is directly proportional to the tension. Velocity is inversely proportional to the linear mass density. Velocity is inversely proportional to the density of wire. रूट मध्ये velocity is directly proportional to root of tension. Velocity is inversely proportional to root of linear mass density. Velocity is inversely proportional to the root of density. Inversely proportional to root of density. Velocity is inversely proportional to the radius. Okay, that is the law of radius. This fact we discuss in velocity of transverse. तर ह्याच पार्टवरती मी ज्या केसेस घेतल्या ह्याच केसेसवरती तुम्हाला क्वेश्चन असतील. इथे फक्त न्यूमेरिकल व्हॅल्यू इथं तुम्हाला सबस्टिट्यूट केले जातील. ह्या टाईपचे प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करता आले पाहिजे. मग आता आजचं लेक्चर जे आहे ते आपण इथंच थांबवत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण काय डिस्कस केलं तर व्हेलॉसिटी ऑफ ट्रान्सव्हर्स वेव्ह डिस्कस केली आणि त्याचे डिफरंट केसेस डिस्कस केले. ओके थँक्यू. आजचं लेक्चर आपण इथंच थांबवत आहे. तुम्हाला जर हे लेक्चर आवडलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्या इतर मित्रांना ही शेअर करा. ओके आजचं लेक्चर आपण इथंच थांबवत आहे. थँक्यू.